नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत। मी समीर बगाटे, श्री इन्व्हेस्टमेंटमध्ये हार्दिक स्वागत। आपण ते एक पुट घेतलेला आहे, आता 43,900चा पुट घेतलेला आहे 390 रुपयाला। 300 क्वांटिटी, आपलं 490चं टार्गेट आहे। आपण 12 वाजून 34 मिनिटांनी घेतलेला आहे ट्रेड हा। बघू शकता 490चं टार्गेट आहे। आता 435 चालू आहे। ₹43,569 चालू आहे आता बँक निफ्टी। आपला 43,480 पर्यंत खाली गेला पाहिजे तेव्हा आपण सेल करूया। आपलं 43,480 पर्यंत टार्गेट आहे, म्हणजे बँक निफ्टी खाली येईल 480 पर्यंत। आणि टार्गेट आपलं पुट जो घेतलाय त्याचं टार्गेट आपलं 490 रुपये। आपण 390 ला घेतलंय तर 490 रुपये आपलं टार्गेट असणार 100 पॉईंट वरती। आणि एसएल आहे असणार आहे 280 रुपयाचा एसएल असणार आहे आपलं, ठीक आहे। ते आपण पुढे बघूया। व्हिडिओ थोडा मोठा होईल, मी थोडा पळवतो व्हिडिओ। या ठिकाणी मार्केट रिव्हर्स होत आहे। आपण बाय केलेल्या प्राइस पर्यंत मार्केट पुन्हा एकदा येत आहे। आपण 390 रुपयाला बाय केलेला आहे, 400 पर्यंत आलेला आहे। आपला प्रॉफिट कमी झालेला आहे, पण आपण पेशन्स ठेवायचे। जोपर्यंत आपल्या एसएल हिट होत नाही तोपर्यंत आपण सेल नाही करायचं, कारण का आपण जर लॉसला थांबतो तर प्रॉफिटला पण थांबलं पाहिजे। पेशन्स ठेवले पाहिजे। या ठिकाणी जी लाईन दिसते ना 43,717 तिकडे पर्यंत पोहोचेपर्यंत, तिकडे जर समजा आला त्याला क्रॉस केला 5 मिनिटाची कॅन्डलने तर आपण आपला एसएल हिट करतो। आपण ट्रेड आपण एक्झिट करूया, पण थोडं पेशन्स ठेवून होल्ड करूया। 100% आपलं टार्गेट पूर्ण होणार आहे। बाईंग प्राइस पर्यंत आपलं आलेलं आहे। खरं आपला ट्रेड जो आहे तो घेतल्यापासून आपल्याला प्रॉफिट दाखवेल। मी घेतल्यापासून तर मला कंटिन्यू प्रॉफिट मध्ये, एकदा पण लॉस नाही दाखवलं, रेड मध्ये दाखवलंच नाही घेतल्यापासून। थोडा किंचित गेला असेल थोडाफार, पण घेतल्यापासून कंटिन्यू प्रॉफिट मध्ये। आपण ट्रेडिंगच याच्यामध्ये करतो एकदम प्राइस ॲक्शन, दुसरं कोणतं इंडिकेटर यूज नाही करतो, ओन्ली प्राइस ॲक्शन।
जेव्हा एकदम मार्केटमध्ये फास्ट आपल्याला चान्स म्हणजे मूव भेटेल, एकदम फास्ट मार्केट पडेल, तेव्हाच आपण ट्रेड घेतो, तोपर्यंत होल्ड करतो. काल आपण एक सुद्धा ट्रेड घेतला नाही, कारण का काल चान्सच नव्हता निफ्टीमध्ये. आजची तारीख आहे 9 डिसेंबर. या ठिकाणी पुन्हा एकदा खाली येत आहे. आपण बघूया पुढे, जरा व्हिडिओ फास्ट पाहूया, कारण का व्हिडिओ मोठा होणार आहे. यार मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है, मेरे को भी हो रहा देखिए. एक और झकास दिखाओ क्या? मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण टार्गेटच्या एकदम जवळ आलेलो. आपलं 43,480चं टार्गेट होतं आणि आपला जो पुट घेतलाय तो 490चं टार्गेट होतं. या ठिकाणी टार्गेट एकदम हिट होत आहे. परफेक्ट ट्रेड झालेला आहे आपला. या ठिकाणी आपली 50 क्वांटिटी सेल झालेली आहे 490ला. इतर क्वांटिटी आपण आता सेल करूया, कारण इकडनं मार्केट रिव्हर्स होऊ शकतं. आपलं टार्गेट 100% पूर्ण झाल्यामुळे आपण इथून सेल करत आहोत. बाकीची क्वांटिटी आपण सेल करूया 480लाच, कारण आता 490 परत जाणं मुश्किल आहे थोडं. इकडनं ट्रेंड रिव्हर्स होण्याचे चान्सेस आहेत. आपण सेल करूया. बघू शकतो एकदम परफेक्ट टार्गेट आहे. 480ला आपण आता सेल केलेले आहे. या ठिकाणी ऑर्डर लावलेली आहे. हे बघा 480ची ऑर्डर लावलेली आहे आणि सेल झालेलं आहे. आपलं 27,500चं प्रॉफिट बुक झालेलं आहे. या ठिकाणी आपण मार्केट पडत असताना आपण प्रॉफिट कमवलेला पोट घेऊन आपण ट्रेडिंगमध्ये मार्केटवर किंवा खाली दोन्ही साईडला चांगल्या प्रकारे प्रॉफिट कमवू शकतो, आपली स्ट्रॅटर्जी जर चांगली असेल तर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता टोटल आपण जवळजवळ 1.5 तास केलेला आहे आपल्याला या ट्रेडला. 12:30ला घेतलेला आहे आणि 1:45ला आपण हा ट्रेड कंप्लीट झालेला आहे आपला. 2 तास 1.5 तास केलेले या ठिकाणी. धन्यवाद.